नमस्कार, स्वाद मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याच्या मुरांब्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही याला आवळ्याचा मोरावळा देखील म्हणू शकता. करायला अगदी सोपा आणि लुसलुशीत होणारा आवळ्याचा मोरावळा अशा पद्धतीने केलं तर सर्वांनाच आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 1/2 किलो आवळे घेतले आहेत. आवळे अगदी फ्रेश आहेत. तर या पद्धतीचे आवळे आपल्याला घ्यायचे आहेत. तर याला आपण आता उकळून घेणार आहोत. तर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. त्यावर ही चाळणी ठेवून आपण याला 7 ते 8 मिनटं उकळून घेणार आहोत. याला वाफेवरच उकळायचे आहे आपल्याला, डायरेक्ट पाण्यात नाही टाकायचे. आता यावर आपण झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायचे आहेत. 7-8 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून चेक करून पाहूयात आपण आवळे उकडले आहेत की नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व आवळ्यांना अशा पद्धतीने क्रॅक गेलेले आहेत, म्हणजेच आपले आवळे उकडलेले आहेत अशा पद्धतीने. तर काट्या चमच्याने सुद्धा आपण चेक करून पाहूयात आपले आवळे उकडले आहेत का. तर आवळे खूप छान उकडलेले आहेत. आता आपण याला थंड करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने बियासुद्धा वेगळे झाले आहेत. तर या सेम पद्धतीने आवळे उकडून घ्यायचे आहेत. आता थंड झाल्यानंतर एका काटा चमच्याने आपण याला या पद्धतीने छिद्र करून घेणार आहोत, की जेणेकरून पाकात टाकल्यानंतर संपूर्ण पाक आवळ्यामध्ये शिरला जाईल आणि त्यामुळे आवळे आपले तुरट लागणार नाहीत. तर सेम याच पद्धतीने मी बाकी आवळ्यांना देखील छिद्र करून घेतलेले आहेत. तर आता आपण यासाठी गुळाचं प्रमाण पाहूयात. तर इथे मी 1/2 किलो आवळे घेतले आहेत. त्यासाठी मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि मी 2 पद्धतीचा गूळ घेतला आहे इथे कलरसाठी. तर हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि मी त्यामध्ये साखर टाकलेली आहे 2 चमचे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर मी आवळ्यांना छान शाईन येण्यासाठी घातली आहे 2 चमचे. तुम्हाला नसली घालायची, नाही घातली तरीही चालेल. तर 1-2 मिनटानंतर गूळ आपला पूर्ण विरघळलेला आहे. तर यामध्ये आपल्याला 15 ते 20 मिनटं आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पूर्ण कमी गॅसवर शिजवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता 5 मिनटानंतर या पद्धतीने पाकाला फेस यायला लागतो. आपल्याला हे मिश्रण मध्ये दर 2-4 मिनटाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला पाक तळाशी लागणार नाही. तर ही काळजी घ्यायची आहे. 10 मिनटानंतर आपला पाकाचा रंग बदललेला आहे. आता या स्टेजला आपण या ठिकाणी अर्धा चमचा सुंठ आणि विलायची पावडर मी एकत्र मिक्स करून बारीक करून घेतली आहे आणि एकदम पाव चमचा काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे याला छान टेस्ट येते. तर गोडाच्या पदार्थाला अगदी थोड्या प्रमाणात मीठ टाकल्यानंतर छान चव लागते. तर त्यानंतर आपण हे 10 मिनटं मिश्रण छान शिजवून घेणार आहोत. तर 10 मिनटानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आवळे यामध्ये छान शिजलेले आहेत. या पद्धतीने आवळ्यांचा रंग देखील थोडा बदललेला आहे. तर 10 मिनटानंतर आपला आवळ्यांचा मोरावळा तयार झाला आहे. तर या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत आणि याला थंड होऊ देणार आहोत. थंड करून तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये याला वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. वर्षभर आरामात टिकतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.